हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। टेबल मॅटची एक डिझाईन आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहे। हीच डिझाईन आपल्याला जेवढी मोठी हवी असेल तेवढी मोठी बनवत जायचं, म्हणजे एक मोठं असं सुंदरसं टेबल मॅट तयार होतं। चला तर मग हे टेबल मॅट कसं विणायचं, हा रुमाल कसा बनवायचा ते आपण पाहूयात। सुरुवातीला आपल्याला इथे मॅजिक हुक बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 8 पफ स्टिच विणायचे आहेत। एक पफ स्टिच झाली की आपल्याला एक चेन बनवायची आहे किंवा 2 चेन ही बनवू शकतो आपण। सुरुवातीला मॅजिक सर्कल विणून झालं की आपल्याला 8 डबल क्रोशे विणायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला पफ स्टिच बनवायचे आहेत। आठ डबल क्रोशे हे सर्कल पूर्ण झालं की आपल्याला या प्रत्येक एका गॅप मध्ये आपल्याला 8 पफ स्टिच विणायचे आहेत। सर्कल ओढून घेतलं, आता एक चेन बनवून घ्यायची सुरुवातीला आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक गॅप मध्ये पफ स्टिच बनवायचे आहेत। या टोटल 8 पफ स्टिच होतील। एक पफ स्टिच झाली की एक चेन विणायची आणि नंतरच दुसरा पफ स्टिच विणायला घ्यायचा। या पद्धतीने हा राउंड कंप्लीट करून घ्यायचा आणि त्यानंतर धागा चेंज करून घ्यायचा। हे पूर्ण टेबल मॅट आहे ते आपण ग्रीन आणि व्हाईट कलर मध्ये बनवणार आहोत। इथे मी एक मीडियम साइजचं टेबल मॅट बनवणार आहे। तुम्हाला हे जेवढं मोठं हवं असेल किंवा जेवढं छोटं हवं असेल तेवढं तुम्ही विणू शकतात। खूप छान दिसते ही डिझाईन, सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब ही करत जा। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑल वर क्लिक करा। त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणारे सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल। आपण धागा कट करून घेतलेला आहे। आता आपल्याला या 8 पफ स्टिचच्या मध्ये प्रत्येक एका गॅप मध्ये जो आपण एक चेनचा गॅप ठेवलेला होता त्याच्यामध्ये आपल्याला 2-2 पफ स्टिच विणायचे आहेत। म्हणजेच एका गॅप मध्ये एक पफ स्टिच झाली की 1 किंवा 2 चेन विणायची आणि नंतर त्याच गॅप मध्ये पुन्हा दुसरी पफ स्टिच विणायला घ्यायची। टोटल आपले 8 गॅप तयार होणार आहेत। 2-2 पफ स्टिचचे 8 लाईन आपल्या विणून तयार होतील। सुरुवातीला आपण एक पफ स्टिच विणायची, त्यानंतर तुम्हाला जर 2 चेन हवे असतील तर तुम्ही 2 चेन विणा आणि त्यानंतर त्याच गॅप मध्ये पुन्हा दुसरी पफ स्टिच विणायला घ्या। हे शेवटीपर्यंत सेमच विणायचं आहे आपल्याला, पण
या 2 पॉप स्टिच विणून झाल्या की आपल्याला जो गॅप ठेवायचा आहे, मेंटेन करायचा आहे, तो कसा करायचा, तर सुरुवातीला तुम्ही 2 चेन बनवा. पहिल्या राऊंडला तुम्ही 2 चेन विणायचे, दुसऱ्या राऊंडला 3, नंतर हे असंच 4, 5, 6, 7, 8 असं वाढवत जायचं. म्हणजे टेबल मॅटचा किंवा या रुमालचा आकार जो आहे तो वाटीसारखा होणार नाही, ते अगदी सुंदर असं तयार होईल. एक पफ स्टिच झाली की एक चेन आणि नंतर दुसरा पफ स्टिच. त्यानंतर गॅप साठी 2 चेन, हे पहिल्या राऊंड साठी. दुसऱ्या राऊंडला 3 चेन, नंतर 4, 5, 6, 7, 8 असं आपण शेवटीपर्यंत चेन बनवायचे आणि हे टेबल मॅट कंप्लीट करायचं. जसे जसे राऊंड वाढतील तसे तसे एक एक चेन वाढवत न्यायची. म्हणजे या पहिल्या राऊंडला 2 चेन बनवल्या तर दुसऱ्या राऊंडला 3 चेन बनवायची. नंतर 4, 5, 6, 7, 8, 9 असं 10 असं कितीही तुम्हाला लांब विणायचं असेल, मोठं विणायचं असेल तेवढ्या चेन वाढवत न्यायचं. आणि शेवटी फिनिशिंग कशी द्यायची ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. हा आपला पहिला राऊंड विणून कंप्लीट झाला. आता आपल्याला हे 2 जे पांढऱ्या कलरचे पफ स्टिच विणून झालेले आहेत त्याच्यामध्येच आपल्याला पफ स्टिच वाढवायचे आहेत आणि गॅप जो आहे तो आता 3 चेनचा होईल. याच पद्धतीने आपण टोटल 7 राऊंड व्हाईट कलरने म्हणजे पांढऱ्या कलरने विणून कंप्लीट करणार आहोत आणि त्यानंतर फिनिशिंग देणार आहोत. हे एक मीडियम साईजचं टेबल मॅट आपलं विणून तयार होणार आहे. मी इथे पांढऱ्या कलरचे 7 राऊंड विणणार आहे. तुम्ही इथे 8, 9, 10 असे विणून एक मोठ्या साईजचं टेबल मॅट विणू शकतात. नंतर आपण ग्रीन कलरने या टेबल मॅटला फिनिशिंग कशी द्यायची हे पाहणार आहोत. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सेम याच प्रोसेसने आपल्याला हे टेबल मॅट विणायचं आहे. त्यामुळे मी इथे कमीत कमी 3 किंवा 4च राऊंड विणून दाखवणार आहे आणि त्यानंतर पूर्ण टेबल मॅट विणून घेणार आहे व दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या पार्टमध्ये आपण फिनिशिंग कशी करायची ते पाहूयात. अवघड असं काहीच नाहीये, फक्त हे लक्षात ठेवा की 2 पफ स्टिचच्या मध्येच आपल्याला विणत जायचं आहे आणि गॅप आहे तो पूर्ण करत न्यायचा आहे. म्हणजेच चेन वाढवत न्यायच्या. याच पद्धतीने हे पूर्ण टेबल मॅट विणून घ्या.
आपले टोटल 3 राऊंड विणून कंप्लीट झालेले आहेत. असंच आपल्याला हे वाढवत वाढवत न्यायचं आहे. मधले चेन फक्त वाढवत न्यायचे, कमी करायचे नाहीत किंवा सेम ठेवायचे नाहीत. 2 चेन ठेवले सुरुवातीच्या राऊंडला तर शेवटीपर्यंत 2च चेन असं ठेवायचं नाही. याने टेबल मॅटचा पूर्ण आकार बदलून जाईल. हे असं सुंदरसं तयार होणार नाही. हे टोटल 8 आपले लाईन आहेत पफ स्टिचच्या. हे असंच वाढवत न्यायचं आणि हे मधले जे चेन आहेत इथे 3 चेन झालेले आहेत. दुसऱ्या राऊंडला 4, नंतर 5, नंतर 6, नंतर 7, 8, 9 आणि 10 असे हे वाढवत वाढवत न्यायचं. बाकी वेगळं असं काही नाही.